मुखी अमृताची वाणी देह देवाची सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ मुखी अमृताची वाणी देह देवाची तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती मुखी अमृताची वाणी देह देवाची कारणी जय जय हे शिव दर्पदाक दैत्य विघातक भूतपती दशमुख नायक शायक दायक काल भयानक भक्त गती त्रिभुवनकारक धारक मारक संस्कृतिकारक धीरमती हरि गुणनायक तांडवनायक मोक्ष विधायक योगरते मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या यांच्या कृपादानी कथेचा रस्ता उभावादी सद्गुरुदास तुका दयांची क्रिया स्मरण होय सकळ विधींचे हरिकरण तेची वन दुसरे चरण ते नमस्कार होण्याता नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन आद्य त्रयजनी देवाची वंशी विभूषित करा नवनीत लाभात पितांबरा गुणविंद फलोदरष्टात पूर्णेंद्र सुंदर मुखारविंद नेत्रात कृष्णात परजिमपी तत्त्वमं न जाने या कुंदेंदु तुषारार्धवा या शूद्र वस्त्रावृता या विनावर्धन मंडितकरा श्वेत पद्मासना या ब्रह्माजुर शंकर प्रभु दिव्य देव सदा वंदिता तमाम पापु सरस्वती भगवती शेषराजा पहाड